अनंत टीदे रिफ्रेश हमी. काल उबाटामध्ये पक्ष प्रवेश केला आणि काही वर्तमानपत्रातनं आणि सोशल मीडियावर बातम्या प्रसारित झाल्या की भाजपला मोठा धक्का. राजन तेलींच्या जाण्याने सावंतवाडी मतदारसंघात काही फरक पडला नाही, फरक पडणार नाही. आणि त्यांनी जाताना असं म्हटलंय की घराण्याशाहीला कंटाळून मी राजीनामा देत आहे. आणि मी एका वाहिनीवर ऐकलं की सन्माननीय आमदार नितेश राणे यांना कंटाळून आपण हा पक्ष सोडतो. पहिल्यांदा हे पण बोलले ते की मी माझी 2014 जो मी काँग्रेसमध्ये गेली ती माझी मोठी चूक होती, असं काही वृत्तवाहिनीचे बोलताना ते बोलले. तर मला खुलासा करायचा आहे की 2014 जेव्हा तुम्ही साहेबांबरोबर पक्ष सोडला तेव्हा तुम्ही आमदार नव्हतात. ह्यात राणे साहेबांनी तुम्हाला तिथं आमदार केलं. त्याच्यामुळे साहेबांबरोबर जाऊन तुमचा फायदाच झाला. आणि आज माझे आमदार म्हणून जे मिरवत आहे ही फक्त राणे साहेबांची कृपा आहे. आणि राहिली गोष्ट एकाच घरात 3 तिकीटं मिळणार असा त्यांचा आक्षेप आहे. तर मी असं म्हणेन की ते त्यांचं कर्तृत्व आहे. आणि 40 वर्षात त्यांनी जे काम केलं त्याचं ते फळ आहे. म्हणूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदारांना, नागरिकांना वाटतं की राणे साहेबांचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे. आणि म्हणून सुद्धा कुडाळ मालवणमधनं सुद्धा सर्व कार्यकर्ते, नागरिकांचे मान्य आहे की कुडाळ मालवणमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मधनंच निलेश राणेंना तिकीट मिळावं. आणि राजन तेली सोडून गेले म्हणून कुठेही राणे परिवारावर किंचितही फरक पडणार नाही. कारण 40 वर्ष ते अभेद्य आहेत आणि ते अभेद्य राहणार. आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांचा त्यांना पाठिंबा आहे. त्याच्यामुळे आज ते परिवारावर बोललेत, परत त्याने अशी चूक करू नये असा मी प्रेसच्या माध्यमातून सांगू इच्छितो. योग्य उत्तर योग्य. एकही गेला नाही असेल तुम्हाला माहितीचं नाव सांगा. एकही गेला नाही असेल तुम्हाला माहितीचं नाव सांगा. तुम्ही म्हणताय काही फरक पडणार नाही किंवा फरक पडलेला नाही. हे विधानसभा प्रमुख होते काल जर विधानसभा प्रमुख होते, एवढं जर त्यांनी चांगलं काम केलं होतं, एवढी जर त्यांची कार्यकर्त्यात जर प्रेम होतं, कार्यकर्त्यांच्या एक तरी गेला पाहिजे होता. एक साधा ग्रामपंचायत सदस्य तरी गेला पाहिजे होता. गेला 9 तारखेला, परवाच्या गेल्या 8 दिवसापूर्वी तेव्हा ते भाजपमध्ये होते. हो, पण त्याचवेळी सगळ्यांनी टाळं फोडून सांगितलं राणे तेली तुम्ही चांगले आहात, काम करताय, आम्हाला तुम्हीच हवा आहात. आणि भाजपमध्ये असताना आता गेले, विषय संपला. हो, पण नाही, त्यांचा मुलगा प्रदेशचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहे, तो आधी तुमच्या भाजपमध्ये आहे की त्यांच्यावर? त्याचा मुलगा या बाबतीत मला त्याने राजीनामा दिला की नाही दिला, की त्यांनी प्रवेश केला की नाही केला हे मला माहिती नाही. माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो. 4 दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार सावंतवाडी मतदारसंघातला तुम्ही इच्छुक आहात? अजूनही इच्छुक आहे. अजूनही पक्षाकडे माझं तिकीट मागतो नाही म्हणून मी मागतोय. आणि पक्ष देईल त्या निर्णयाला मी ठाम आहे. पण पक्षाकडे माझी अजूनही मागणी आहे. तुम्ही सोडणार जर सांगितलं की बाबा केसरकरांचा प्रचार करायचा तर संजू परब म्हणून तुमची भूमिका काय राहील? मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, पहिल्यांदा मी असं बोलणार नाही एवढ्या. मी पहिल्यांदा माझं तिकीट
मी तर काय मला बघतोय पक्षाची माझी मागणी आहे, पक्षाची माझी बाजू ऐकून घेतलेली आहे. अजूनही कोणाचं तिकीट डिक्लेअर झालेलं नाही. त्यावेळी जेव्हा डिक्लेअर होईल त्यावेळी माझी भूमिका मी मांडेन. हा, पण तुम्ही महायुतीचे ते विद्यमान आमदार राज्याचे शालेय शिक्षण दीपक केसरकर हे तर आहेत, हे काय जगजाहीर आहे. एक मिनिट मागणी करतायत. तुमचे तिकडचे सगळे नेते सांगतात की ते त्यांचं चांगलं काम आहे, आदर्श काम आहे. पंतप्रधान मोदीही सांगतायत. मग तुम्हाला ते नको आहेत का? मी नको आहे बोललो नाही. मी काय बोलते ते तुम्ही नीट ऐका. अजूनही युतीची तिकीटं फायनल झालेली नाहीयेत. मी माझी मागणी ठेवलेली आहे. काल आजच झालंय, रात्री शहाणे यांची बैठक झाली. जे विद्यमान आमदार आहेत त्यांना डिक्लेअर होते. डिक्लेअर झाल्यानंतर माझी भूमिका मी मांडेन. म्हणजे तुम्ही मग सोडणार आहात की काय मी भूमिका मांडेन. जे भूमिका मांडेन, माझी वैयक्तिक भूमिका मांडेन. गेल्या काही दिवसात भाजपची मागणी होती कमळ चिन्हावर, अजूनही मागणी आहे. भाजपची मागणी होती कमळ चिन्हावर लढवतो. दीपक केसरकर एकीकडे म्हणतात की मी धनुष्यावर लढणार. मग त्यावेळी तुम्ही कमळ चिन्हावर दुसरा उमेदवार द्यावा अशी मागणी करणार काय? महायुती आहे आणि राज्यात आम्हाला सत्ता पाहिजे आहे. जे आमचे वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. पण अजूनही आम्ही भारतीय जनता पार्टीला मिळावं तिकीट ह्या मतदारसंघात अशी आम्ही अपेक्षा करून आमच्या नेत्यांकडे आहोत. पण तुमच्याकडे असं कोण आहे आता भाजपकडे? मी स्वतः इच्छुक एकीकडे आहे. एक नाही तसं मी स्वतः इच्छुक आहे. कार्यकर्ते आता कोण आहेत? कारण काही ठिकाणी कार्यकर्ते असं- सगळे आहे. एकीकडे राजन तेली गेले कार्यकर्त्यांचे पळे घेऊन, एकीकडे आणखी कोणतरी चाललंय. तुम्ही चुकीचं म्हणजे बोलताय. असं काय 2-3 आता तुम्ही राहिलाय तुम्ही का? तुम्हाला काय माहिती नाहीये. एकही तुम्हाला मगाशी मी बोललो एक नाव सांगा. राजन दिल्लीवर हा, गेले. बैठक होती म्हणून आम्हाला बैठक माहित ती नाही. भाजपची होती हो. तेव्हा ते ह्याच्यात गेले नव्हते. समजून घ्या तुम्ही. तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तरुण पत्रकार, ते समजून घ्या. हो, अरे, गेल्या काही तेव्हा ते दिवसात- ह्याच्यात होते. काय बोलताय परब तुम्ही? साहेब, गेल्या काही दिवसापासून तुम्ही राजेंद्रची फारकत घेतलेली होती. तुम्ही त्यांच्या कुठल्या पत्रकार परिषदेत कुठे दिसत नव्हतं, कुठे हा. त्यांच्यात दिसत नव्हता. तुम्हाला अगोदरच अंदाज होता की बाबा हे ते माझे प्रतिस्पर्धी होते. तेव्हा ते पण तिकीट मागत होते, मी पण तिकीट मागत होतो. असं दोघे जेव्हा तिकीट मध्ये एकमेकांच्या प्रश्नात बसायचं नसतं. हे राजकारण आहे. तुम्ही समजून पण घ्या. भाजपमध्ये अडसर दूर झाला का तुमच्या तिकिटातला? कोणाचा? म्हणजे आता तुम्ही दोघे प्रतिस्पर्धी होता. हो, आता एक अडसर दूर झाला. तुम्ही पर्यटकांना उमेदवारी नको असं म्हटलं होतं. म्हणजे मी अजूनही त्या विषयावर ठाम आहे. राजेंद्र आता खरं इथून तिथे नाचतं म्हणजे खरे पर्यटक असे ठरलं ते तुमचं विचार. 100%. आता दुसऱ्या गावात गेले. तुम्ही म्हणताय की भाजपमध्ये हे संदीप गावडे एकीकडे काम करतायत, विशाल परब इकडे, राजन तेल एकीकडे करतायत, तुम्ही काहीतरी 3-4 माणसं एकीकडे करताय. हे भाजपचं असं काय घोटाळं नेमकं आहे? काही नाही, आम्ही सगळे एक आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.